स्वयंच्या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती गेले 10 वर्ष लाभते आहे. त्यांचं प्रोत्साहन, त्यांचा आशीर्वाद आणि त्यांची उपस्थिती हे आम्हाला नेहमीच प्रेरणादायक राहिलेलं आहे. याआधी देखील स्वयंच्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर रघुनाथ माशेलकर असतील किंवा अनेक जण या कार्यक्रमात आलेले आहेत. आणि आज आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की ज्यांना आपण मेट्रो वुमन म्हणून गौरवलं, त्या अत्यंत संवेदनशील असणाऱ्या अशा IAS अधिकारी अश्विनी भिडे आपल्यात उपस्थित आहेत. सच अन इंटरेस्टिंग. तुम्ही आता सारखा मुंबईसारखा विचार असं म्हणलं म्हणून मी तुम्हाला विचारतोय. म्हणजे मुंबईचा इतिहास पुण्यापेक्षा अधिक आहे. मुंबईचा इतिहास वाराणसीपेक्षा अधिक आहे. ओके, विल डू इट. अनेकांना मुंबई म्हणजे बॉम्बे वाटते. सो देर इज अ मुंबई बियॉन्ड बॉम्बे. डेफिनेटली देर इज मुंबई बियॉन्ड बॉम्बे. बॉम्बे ही एक छोटीशी आयडेंटिटी आहे. एक किल्ला जन्माला आला, तो वाढला, कालांतराने तो नामशेषही झाला. पण मुंबई ही एक सांस्कृतिक चळवळ आहे आणि ती आयडेंटिटी 7 बेटांपुरती मर्यादित राहूच शकत नाही. आणि म्हणून मुंबई इज मच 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 बिगर दॅन बॉम्बे. मुंबईच्या संपूर्ण पुरातत्वाचा जो अभ्यास तुम्ही आता मांडला, त्याच्यामध्ये त्या पुरातत्व अवशेषांवर आपल्याला धर्माचा खूप मोठा पगडा दिसतो. परंतु इथे अनेक राजवटी आल्या, त्या राजवटींच्या खुणा असलेल्या काही गोष्टी सापडल्या का? निश्चित. पण मी अगदी स्पष्टच सांगतो की मुंबई ही व्यापाऱ्यांचीच होती आणि ती आजही व्यापाऱ्यांचीच आहे. नाही, नाही, ट्रेडर्स आता अलाउड. आता आता थोडा फरक आहे. आता कंत्राटदारांची आहे. ओके. पण पूर्वीही व्यापाऱ्यांनी राजांना राज्य करू दिलं आणि अशा अनेक राजांचे उल्लेख आपल्याला शिलालेखांमध्ये मिळतात. म्हणजे मगाशी मी दाखवल्याप्रमाणे सोपाऱ्याचा जो राजा अशोकाचा शिलालेख होता, तो आज छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयात म्हणजे प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियममध्ये ठेवलेला आहे. 2 शिलालेख आहेत ते. त्या 2300 वर्ष जुन्या शिलालेखापासून अगदी आत्तापर्यंत स्थानिक राजे, दिल्लीचे राजे, परदेशातले राजे, अशा अनेक राजांचे उल्लेख आपल्याला या शिलालेखांमध्ये मिळतात. पण याही पेक्षा जास्त व्यापारी, भिक्षू यांचे उल्लेख जास्त मिळतात असं मी म्हणेन. आणि एक फक्त आता हा विषय काढलाय म्हणून सांगतो की कान्हेरीचं जे लेणी, कान्हेरीची जी लेणी दिसतात आपल्याला, त्या लेण्यांमध्ये आपल्याला भारतातले सगळ्यात जुने पारशांचे शिलालेख मिळतात. ते साधारण 1000 वर्ष जुने आहेत. इतकंच नाही तर तिथे जॅपनीज मधले सुद्धा शिलालेख आहेत. म्हणजे मुंबईचा जो त्या काळातला पोहोच, त्या काळातली जी होती, स्फेअर ऑफ इन्फ्लुएन्स होता, तो किती मोठा होता हे याच्यावरनं आपल्या लक्षात येईल. पण मग हा इतका स्फिअर ऑफ इन्फ्लुएन्स मोठा असेल, तर मग आत्तापर्यंत दिसणाऱ्या इतिहासाच्या अनास्थेला नेमकं जबाबदार कोण? आम्हीच. ह्याचं कारण आम्हाला जे दाखवलं ते आम्ही बघितलं. आमच्या परसदारी, ज्याला मी बॅकयार्ड आर्किओलॉजी असं म्हणतो, त्याच्याकडे आम्ही कधी लक्षच दिलं नाही. माझ्या घराच्या मागच्या बाजूला 1000 वर्ष जुने अवशेष पडलेले आहेत. मी आज अंधेरीला राहतो. माझ्या घरापासून 200 मीटरच्या अंतरामध्ये 2 साधारण 12व्या-13व्या शतकातले शिलालेख सापडले होते. ते काळाच्या ओघात नष्ट झाले. मी लहानपणी ते बघितलेले आहेत. तेव्हा मला अजून अक्कल आहे असं म्हणत नाही, पण तेव्हा अजिबातच नव्हती. तर याला जबाबदार आम्हीच आहोत. आम्हीच इतिहासकारांनी, आर्किओलॉजिस्टनी हे तुमच्यासमोर मांडलं नाही. जे आम्हाला दिसलं किंवा दाखवलं गेलं तेच आम्ही पुढे तुमच्याकडे सांगत आलो. मी आत्ताच परवा ओडिसा या राज्याच्या दौऱ्यावरून परत आलो आणि तिथे मला दाखवलं काय गेलं तर अनेक ठिकाणी सुंदर लेणी गुहा दाखवण्यात आल्या. धौलगिरीच्या, उदयगिरी अशा बऱ्याच गुफा मी आणि माझ्या पत्नीने पाहिल्या.
मला असं लक्षात आलंय आणि आता हे सगळं पाहतानाही लक्षात येतंय की या सगळ्यावर बौद्ध विचारांचा एक प्रचंड मोठा पगडा आहे. गुहांची निर्मिती फक्त बौद्धांनीच केली? अ, भारतीय उपखंडामध्ये ना साधारण 1200 लेणी आहेत. त्यातली 80% लेणी ही बौद्ध आहेत. अर्थात बौद्धांनीच लेणी घडवली असं मी म्हणणार नाही. हिंदूंनी आणि जैनांनीही घडवली. इतर जे संप्रदाय होते आजीवक वगैरे त्यांनीही ती घडवली. परंतु मुख्य लेणी जी आपल्यापर्यंत पोहोचली आहेत, काळाच्या ओघात टिकलेली आहेत, ती बौद्धांची आहेत. आणि त्याचा काळही खूप मोठा आहे. ती लेणी घडवण्याचा जो काळ आहे, तोही खूप मोठा आहे. त्यामुळे बौद्ध आणि लेणी हे समीकरण नॅचरली जुळून जातं. परंतु अनेक गुहांमध्ये शिल्प असतात, चित्र असतात. असं म्हटलं जातं की गुहेत गेल्यानंतर बाहेरचं आभाळ दिसत नाही, म्हणजेच थोडक्यात प्रकाश तिथं येत नाही. मग ती आतली शिल्प आणि त्यातली चित्र तुम्ही कशी वाचलीत? आपल्या डोळ्यांना ना सवय करायला लागते. त्या उजेडाची पण सवय झाली की गोष्टी दिसतात. कारण त्या कलाकारांनी जेव्हा ती चित्र केली, तेव्हा हा उजेड त्यांच्याकडे नव्हता. हा आर्टिफिशियल उजेड आता जो आपल्याच आजूबाजूला आहे तो. ह्याला एक दुसरा आयाम आहे. तो म्हणजे या चित्रांना एक अधिष्ठान आहे. आणि ते सांस्कृतिक अधिष्ठान एकदा तुम्हाला समजलं ना, की ते जिक्सॉ पझल असतं, ते तुम्हाला सोडवता येतं. अजंठातली सुद्धा अनेक चित्र आज पूर्ण नाही आहेत किंवा कान्हेरीला जी चित्र आहेत ती तुकड्या तुकड्यांमध्ये तुम्हाला दिसतात. ती परिपूर्ण बघण्यासाठी तुम्हाला ती सांस्कृतिक नजर लागते आणि त्याच्यासाठी ट्रेनिंग लागतं मुळात, की धर्माचं किंवा तत्कालीन समाजाचं एक अधिष्ठान तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही ते चित्र वेगळ्या पद्धतीने बघू शकता. पण मग आपल्याकडे मोहेंजोडो हडप्पापासूनचा इतिहास जर आपण पाहिला तर त्यातल्या अनेक लिप्यांना अजूनही आपण डिकोड करू शकलेलो नाही. जे आता तुम्ही दाखवलं ते बरंचसं त्या काळातल्या लिपीमध्ये म्हणजे ब्राह्मी लिपीमध्ये आहे आणि अलीकडच्या काळातलं 300-400 वर्षातलं पाहिलं तर ते मोडी भाषेमध्ये आहे. आज मोडी जाणणारे सुद्धा अत्यंत कमी लोक उरलेली आहेत. ब्राह्मी तर फारच कठीण आहे सापडणं. मग अशा वेळेला त्या भाषांचा अभ्यास करून तुम्ही याचा शोध लावलात? हो, निश्चितच. आणि म्हणूनच आर्किओलॉजी इज अ टीम वर्क. आम्ही मेट्रो प्रकल्पात काम करत होतो. आमची 40 जणांची टीम होती. मी प्रोजेक्ट डायरेक्टर असलो तरी 40 लोकच फील्डवरती काम करत होती. आणि म्हणजे ते छोटी कंपनी चालवण्यासारखंच होतं आमच्यासाठी. म्हणजे मेट्रो चालवणं हे किती कठीण असेल हे तेव्हा आम्हाला लक्षात आलं थोडंफार, की पण आर्किओलॉजिस्ट असंच काम करतात. म्हणजे एक त्याच्यातला लिपीतज्ञ असतो, एक भाषातज्ञ असतो, एक मूर्तीतज्ञ असतो. सगळं एकत्र येऊन काहीतरी कलेक्टिव्हली एकत्र देतात आणि त्याचा एक लेखाजोखा इतिहास म्हणून आपल्यासमोर आत्ता जो आम्ही मांडतोय त्या स्वरूपामध्ये येतो. एक थोडंसं मी एक तर तुम्ही प्रश्न विचारलाच आहे म्हणून ॲडव्हान्टेज घेतो. आपल्याकडे दक्षिण मुंबईमध्ये एक उदाहरण देतो, की अनेक प्रकारच्या इमारती आहेत. 19व्या आणि 20व्या शतकातल्या जगातल्या ज्या आर्किटेक्चरल स्टाईल्स आपल्याला जगात कुठे नवीन चळवळी ज्या चालू झालेल्या दिसतात त्या सगळ्या तुम्हाला साऊथ मुंबईमध्ये पाहायला मिळतात. हे मुंबईत घडतं आणि त्याचा अभ्यास करण्यासाठी एक माणूस नेहमीच अपुरा पडतो. कारण त्या स्टाईल किंवा त्या प्रकारचं बांधकाम, त्याच्यावरचा अभ्यास, त्याच्यावरचं जे अलंकरण आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला टीमच लागते. एकट्या दुकट्याचं ते कामच नाहीये. मग एक मूलभूत प्रश्न येतो आणि तो असा आहे की जेव्हा वर्तमानातच अभ्यास करण्यासारखं इतकं प्रचंड उपलब्ध आहे आणि भविष्याची चिंता भेडसावते आहे, अशा वेळी इतिहासाचा अभ्यास काय मिळणार आहे आम्हाला? पु ल देशपांडे माझे खूप लाडके आहेत. त्यांनी हरितात्यामध्ये म्हटलंय, की दुर्दैवाने दरवेळी मुठी वळाव्या तशा वळतात असं नाही. वा. पण या इतिहास पुरुषांनी काय दिलं तर वेळ पडली तर वळतील हा कॉन्फिडन्स दिला. वा.
आता तुम्ही मुठी हा शब्द काढलाय म्हणून हा प्रश्न येतोय की मुठी वळवून सांगावं की मुंबई ही फक्त मराठी माणसाची असा एकही आर्किओलॉजिकल पुरावा आपल्याकडे आहे? माझ्याकडे असा भरपूर पुरावा आहे, जो सांगतो की नाही, मुंबई ही राजकीय नाही, प्रत्येक राजकीय सहृदय नाही, माणसाची आर्किओलॉजिकल. मुंबई ही प्रत्येक सहृदय माणसाची, ज्या दानकर्त्यांनी गेल्या 2300 वर्षामध्ये दान देऊन मुंबई घडवली. ते सगळे मुंबईचे होते. जे मुंबईचे होते ते मराठी होते असं आपण म्हणू शकतो. मग त्याच्यामध्ये नाना शंकरशेठ असतील, अ, जमशेदजी जिजीबाई असतील किंवा 2300 वर्षापूर्वी सम्राट अशोकासारखा दान देणारा राजा असेल. ही रेंज खूप मोठी आहे. मग आता सम्राट अशोकाला आपण बिहारी म्हणणार का? कारण पटण्याचा होता तो बिचारा म्हणजे. सध्याच्या काळात आम्ही असं बघतो की अर्वाचीन म्हणजे सध्याच्या काळातली माहिती सुद्धा आपल्याकडे अ, तोडून मोडून सांगितली जाते. मग पूर्वीच्या काळी जे शिलालेख असतील ते अशा प्रकारचा खोटा प्रचार आणि समजूत पसरवण्याकरता केलेले नसतील कशावरून? असू शकतात. आणि म्हणूनच आर्किओलॉजिस्टना ट्रेनिंग दिलं जातं, की आलेला पुरावा हा व्यवस्थित तासून घ्यावा. आर्किओलॉजिस्टचं काम हे शेरलॉक होम्ससारखं असतं. म्हणजे त्या गुप्त पोलीस जसा अनेक बाजूनी विचार करून तेव्हा आलेल्या पुराव्याचा छडा लावतो. त्या प्रकारचं काम आर्किओलॉजिस्ट करतो आणि म्हणूनच आम्हाला टीम लागते. माझ्याकडे एक पुरावा आला म्हणून मी स्टेटमेंट देईन असं होत नाही. जेव्हा माझ्याकडे अनेक पुरावे येतात, ते सातत्याने एकाच गोष्टीकडे अंगुली निर्देश करत असतात, तेव्हाच मी ठामपणे स्टेटमेंट देतो की हे असं आहे. अदरवाईज मी नेहमीच असं म्हणणार ॲज अन आर्किओलॉजिस्ट की हे असण्याची शक्यता आहे. आत्तापर्यंत मुंबईतल्या पुरातत्व खात्याच्या काही जागा आपण दाखवल्यात. इथल्या अनेकांना धक्का बसला असेल की मुंबईमध्ये इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर म्हणजे 17 किल्ले आणि 200च्या वर लेणी आणि 180 गुहा, मला नाही वाटत इथे याआधी कोणाला त्याची कल्पना देखील असेल. या पलीकडे जाऊन मुंबईत अजून काही नवीन पुरातत्व खात्याच्या जागा आहेत का की ज्याच्यात शोधकाम व्हायला पाहिजे? मी म्हटलं त्याप्रमाणे बॅकयार्ड आर्किओलॉजी ही कन्सेप्ट जी आम्ही इंट्रोड्यूस केली किंवा अर्बन आर्किओलॉजीमध्ये ही संकल्पना मांडली, त्या दृष्टीने मुंबई परिसरात काम व्हायला पाहिजे. मुंबई परिसर म्हणजे MMRDA रिजन असं मी म्हणतोय. उदाहरण देतो, म्हणजे मी मगाशी म्हटलं की 500च्या आसपास आम्हाला या अँटिक्विटीज मुंबईत मिळाल्या. पॅन्डेमिकमध्ये करण्यासारखं काहीच नव्हतं. म्हणजे सगळेजण आपण आपापल्या घरामध्ये अडकलो होतो. तेव्हा आम्ही स्पेशल परमिशन काढून सोपारा परिसराचा सर्वे केला आणि त्या 2 महिन्यामध्ये अशाच प्रकारच्या जवळ-जवळ 263 अँटिक्विटीज आम्ही डॉक्युमेंट करू शकलो. सो मुंबई, सोपारा, कल्याण हा परिसर जर आपण पिंजून काढायला सुरुवात केली, तर मला वाटतं हजारोनी अशा अँटिक्विटीज आपल्याला मिळतील. याला जोडूनच एक प्रश्न येईल, तो म्हणजे आमच्याकडे बृहन महानगरपालिका मुंबईच्या बजेटमध्ये रस्त्यांसाठी तरतूद असते, उड्डाण पुलांसाठी तरतूद असते. माझी तर अशी सूचना आहे की यानंतर पैसे खाण्याची पण तरतूद ठेवावी, म्हणजे तोही एक त्यातला भाग काळजी घेतला जाईल. तशीच पुरातत्व दृष्टिकोनातून मुंबई शहराचा अभ्यास व्हावा याकरता मुंबई महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात तरतूद असायला हवी. निश्चित. मी तर असं एक सजेशन देऊ इच्छितो की या देशात काही, या जगामध्ये काही प्रगत देश असे आहेत, जिथे शहरात जर एखादं बांधकाम करायचं असेल किंवा एखादं काही काम हाती घ्यायचं असेल, ज्याच्यात तुम्हाला खड्डा खणायचा आहे, तर तिथे तुम्हाला आर्किओलॉजिस्टचं सर्टिफिकेट लागतं, NOC लागते बांधकामाच्या आधी, की खड्डा खोदल्यानंतर इथे आतमध्ये पुरातत्वीय काही मिळालेलं नाही, आता तुम्ही इथे इमारत बांधू शकता. अशा प्रकारच्या तरतुदी अनेक देशांनी आपल्या महत्त्वाच्या शहरांमध्ये केलेल्या आहेत.
अशी तरतूद मुंबईत होणं अतिशय गरजेचं आहे. याचं कारण या 21व्या शतकात जर रस्त्याच्या कडेला हे सापडतंय, अजून काही वर्षांनी यातलं काय सापडेल आणि काय नाही, हे मीही नाही सांगू शकत. पण हे जे सापडलेलं असतं त्यातल्या अनेक मूर्ती, अनेक वस्तू या आंतरराष्ट्रीय काळा बाजारात करोडोंच्या किमतीनं विकायला येतात. त्या तस्करीबद्दल काय सांगाल? आपल्याकडे कायद्याची तरतूद आहे तस्करीसाठी, की तस्करी थांबवण्यासाठी. आणि त्याचा बऱ्यापैकी चांगला उपयोग त्या कायद्याचा आज आपल्याला होतानाही दिसतो. पण आपल्याकडे अशी काही उदाहरणं आहेत, की तस्करी झालेल्या आहेत. म्हणजे चोऱ्या होतात आणि अँटिक्विटीज गायब होतात. आणि त्या राजरोसपणे होताना सुद्धा आपल्याला दिसतात. सो निश्चितच देशाच्या सांस्कृतिक मी ठेवा वगैरे नाही म्हणणार, इट्स अ कल्चरल आयडेंटिटी. त्या कल्चरल आयडेंटिटीसाठी हे भयंकर धोक्याचं आहे. आर्किओलॉजीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना नोकरी मिळेल का, असा एक प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडलेला असेल. म्हणून मी तो प्रश्न त्यांना विचारतोय. मला असं दिसून आलं की तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्याला उत्तम पगाराची नोकरी मिळते. हे कसं काय? जो विषय रोजीरोटी देऊ शकत नाही ना, त्या विषयाचा फारसा काही उपयोग असतो असं मला वाटत नाही. आणि म्हणून जेव्हा मी आर्किओलॉजीचं सिलेबस डिझाईन केलं, त्याच्यामध्ये अप्लाइड कॉम्पोनंट म्हणून इंडस्ट्रीचे एक्सपर्ट्स घेतले आणि वी सॉ टू इट की आमच्या मुलांना हेरिटेज मॅनेजमेंट, टुरिझम, म्युझिओलॉजी या फील्डमध्ये नोकऱ्या मिळतील. या लोकांना आम्ही करिक्युलम डिझाईन करतानाच इन्व्हॉल्व केलं आणि हे आम्ही गेले 15 वर्ष करतोय. त्यामुळे आता आमची मुलं वेल पोझिशन्ड आहेत. ती त्यांच्या ज्युनियर्सची व्यवस्थित काळजी घेतात आणि त्याच्यातून हे एक चक्र सुरू झालेलं आहे. त्यामुळे जे आम्ही शिकवतो त्याचा उपयोग जर नोकरी मिळवण्यासाठी होत नसेल, देन दॅट रिमेन्स अ पीस ऑफ पेपर. म्हणजे ती डिग्री, मग त्याचा काही उपयोग राहणार नाही. म्हणजे मुलांनी मग काय यावं माझ्याकडे आर्किओलॉजी शिकायला? आणि ह्याचा परिणाम असा होईल की मुलं आर्किओलॉजीला दोष देतील, सूरज पंडितला नाही. दोष सूरज पंडितचा आहे, बदनाम विषय होणार. हाच विचार जर अनेक कुलगुरूंना समजला असता तर किती बरं झालं असतं. प्रेक्षको, काय माणसांची आडनावं आणि नावं फार फसवी असतात. तुम्हाला सांगतो, म्हणजे नाव नवाब असतं पण कृत्य वेगळं असतं. परंतु जेव्हा आपण पंडित अशा आडनावाचा माणूस आपल्या समोर येतो आणि त्याचं पांडित्य त्याच्या प्रत्येक शब्दातून आणि त्याच्या 20 वर्षाच्या कार्यातून दिसतं, त्यावेळेला जाणवतं की हे शहर फक्त उंच इमारतींनी बनलेलं नाही, तर त्याहीपेक्षा जमिनीवर वावरणाऱ्या आणि जमिनीच्या खाली खोलवर रुजलेल्या इतिहासाचा, पुरातत्वाचा शोध घेणाऱ्या माणसांनी बनवलंय. तेव्हा यापुढे किमान आजचा हा कार्यक्रम पाहिल्यानंतर मुंबई कुणाची, तर ती 228 नगरसेवक, 36 आमदार, 6 खासदार यांच्या ऐवजी ती त्या 200च्या वर लेण्यांची, 180च्या वरच्या गुहांची आणि 17 किल्ल्यांची आहेत. एवढं जरी उत्तर दिलं तरी मला असं वाटतं या माणसानी आयुष्यात जे खर्ची पाडलं त्याचं मोल आपण केलं असेल. सूरज पंडित, यू हॅव बीन अ फॅन्टॅस्टिक हिस्ट्री कीपर. ग्रेट. Give a salute and tweet about this man.